नमस्कार, आपण पाहत आहात पुणे लाईव्ह न्यूज। चाकणमधील जित्राई मळा भागातील एका 32 वर्ष युवकाचा कोरोना तपासणी अहवाल पॉझिटिव्ह आल्यानंतर प्रशासनाने तत्काळ अनेक उपाययोजना सुरू केल्या आहेत। जित्राई मळा भागातील संबंधित युवक राहत असलेला सुमारे 200 मीटरचा परिसर कंटेनमेंट झोन म्हणून जाहीर करण्यात आलाय। त्याचप्रमाणे येथील 2 प्रभाग बफर झोन जाहीर करण्यात आले असून संबंधित युवकाच्या संपर्कात आलेल्या कुटुंबातील 12 जणांचे, त्याचबरोबर 4 बांधकाम मजुरांचे आणि वैद्यकीय विभागातील 2 जणांची कोरोना तपासणी करण्यात येणार असून या 18 जणांना होम क्वारंटाईन करण्यात आलं आहे। याबाबतची अधिक माहिती देताना खेडचे प्रांताधिकारी संजय तेली यांनी काय सांगितले ते आपण पाहूयात। कोरोनाची जी आपली परिस्थिती आपण बघतोय देशात आणि महाराष्ट्रात, त्यामुळं कोरोनाचे पॉझिटिव्ह पेशंट सापडणार हे प्रशासनाला अभिप्रेत आहे। यापुढच्या काळात देखील नागरिकांनी सुद्धा त्याची तयारी ठेवूनच आता जे काही भारत सरकारचे जे डायरेक्शन आहे, सोशल डिस्टन्सिंग, मास्क, सॅनिटायझर वापरणं, वारंवार हात धुणं हे करायलाच पाहिजे। परंतु आपला एक करोना योद्धाच आहे जो चाकण परिसरात मुंबईवरनं आलेला होता, तो पॉझिटिव्ह सापडलेला आहे आणि त्याच्या आणि त्यांनी काळजी खूप घेतलेली आहे। तरी जे 16 व्यक्ती आपल्या त्याच्यामध्ये त्यांच्या संपर्कात आलेले आहेत त्यांचा आता आम्ही आज तपासणीसाठी नमुने पाठवत आहोत आणि उद्यापर्यंत त्यांचे सगळ्यांचे अहवाल आपल्याला प्राप्त होतील। परंतु त्या अहवालांची वाट न बघता आम्ही त्या एरियाला आज पाहणी केली मुख्याधिकारी साहेब आम्ही सगळ्यांनी। तो काही फार मोठा कंटेनमेंट झोन करायची गरज नाही, वस्ती वजा ती घरं आहेत, त्यामुळं चाकणवासियांना आम्ही काही फार गैरसोय टाकणार नाही। कंटेनमेंट झोन हा 100 किंवा 200 मीटरचाच आम्ही करणार आहे। बफर झोन जो आहे तो पुणे नाशिक हायवेची आंबेठाई साईड आहे, त्या देखील आंबेठाण रोडचा जो उत्तर भाग आहे त्या भागाचाच आम्ही बफर झोन करू आणि बफर झोनमध्ये देखील सर्व ॲक्टिव्हिटी अनुज्ञेय आहेत। फक्त बफर झोनमध्ये राहणाऱ्या ज्या व्यक्ती आहेत त्यांचं आम्ही आरोग्याचं सर्वेक्षण आमच्या कर्मचाऱ्यांमार्फत करू, एवढाच विषय आहे। मात्र चाकणवासियांना माझी अतिशय नम्र विनंती आहे की कोणत्याही दुकान आस्थापना आम्ही बंद ठेवणार नाही। जो काही नवीन 19 मेला ज्या डायरेक्शन्स आलेल्या आहेत त्या डायरेक्शन्स 22 मेपासून आपल्या लागू होणार आहेत, त्याची वाट बघत आहोत। त्यासाठी जिल्हाधिकाऱ्यांचे आदेश येतील, परंतु 7 ते 5 हे सगळ्या आस्थापनांची इथून पुढे वेळा राहणार आहेत। कुणीही 2 नंतर बंद करायची गरज नाही, कधीही तुमचं लॉकडाऊन आमच्या डायरेक्शनशिवाय कोणालाही करता येणार नाही। कोणीही जर तुम्हाला विनंती करत असतील तरी कृपया लॉकडाऊन करणं हा कोविड रोखण्याचा उपाय नाही। तुम्ही गर्दीमध्ये सोशल डिस्टन्सिंग पाळून तुमच्या आवश्यक साठेबाजी लोकांमध्ये साठेबाजीची जी प्रवृत्ती ती न करता मोजकं साहित्य जे काही लागणारं साहित्य ते घेऊन तुम्ही बाजारपेठेत वावरा। कोविडचे पेशंट हे यापुढेही सापडणार आहेत याची तुम्ही धारणा मनात ठेवून की बाबा आपण जर आपली काळजी घेतली, आपल्या कुटुंबियांची काळजी घेतली तर कोविडचा प्रसार आपोआप रोखणार आहे। तुम्ही तुम्ही 2-व्हीलरवर तुम्हाला कशाला कुटुंब प्रमुख पाहिजे, कुटुंबाचा सदस्य इतर पाहिजे? 65 वर्षावरचा व्यक्ती आणि 10 वर्षाखालची व्यक्ती ही रस्त्यावर अलाउड नाही, हे कृपया लक्षात घ्या। आपल्या घरात जर आजारी पेशंट असेल कोण तर तात्काळ आमच्या आरोग्य पथकाला कळवा। आमच्या ग्रामीण रुग्णालय असेल, तुमच्या ग्रामीण भागातली PSC असेल, आमच्याकडे ती यंत्रणा उपलब्ध आहे की जिथं आम्हाला जर कोविडचे लक्षण आढळली तर त्याची स्वॅब पाठवायची। आणि प्रशासनाची जी तयारी आहे त्याबद्दल तुम्ही निशंक राहा। आपल्याला उद्या समजा चाकण खेड भागात एखादा कोविड पेशंट आढळला, त्याच्या कुटुंबातले सदस्य हे पुण्याला पाठवायला लागणार नाहीत अशी आमची तयारी आहे। आम्ही त्यासाठी खेड आणि चाकण परिसरात 4-5 इमारती आयडेंटिफाय केलेल्या आहेत। तुम्हाला म्हणून घ्यायचं जसं माढा माहीत आहे, तसं चांडोलीचा आपण मुलांचं वसतिगृह आहे, अशा पद्धतीचे सगळी वसतिगृह आपण जे इतर कुटुंबे आहेत कोविड पेशंटचे त्यांचा रिपोर्ट येतोपर्यंत किंवा रिपोर्ट आल्यानंतरची त्यांची जी व्यवस्था आहे ती इथंच होणार आहे। त्यानंतर उद्या जर कोविड पॉझिटिव्ह पेशंटची देखील ॲडमिशन, ट्रीटमेंट, उपचार हे देखील आपण खेड तालुक्यातच करण्याचं नियोजन केलेलं आहे। त्यासाठी काही धर्मार्थ हॉस्पिटल आहेत, काही खाजगी इस्पितळं आहेत, यांच्याशी आमची चर्चा अंतिम टप्प्यात झालेली आहे। जिल्हा प्रशासनाची त्याला मान्यता आलेली आहे, मात्र कोविड पेशंटची संख्या मर्यादित आहे, कमी आहे, त्यामुळं आपण या उपाययोजना करत नाही। परंतु माझं सगळ्या नागरिकांना सूचना आहे की प्रशासन त्यांच्या पद्धतीने काम करत आहे। मजुरांचा जो विषय आहे तो मजुरांचा विषय देखील आपण चाकण परिसरातला मार्गी लावलेला आहे।
त्यामध्ये जवळजवळ 13,000 मजूर आपण आजपर्यंत बाय बस आणि बाय ट्रेन पाठवलेले आहेत. पुढच्या 5 ते 6 दिवसात 11,000 मजूर आपण पाठवणार आहोत. आणि जसजशा ट्रेन बुक होतील तसतसे उत्तर प्रदेश राज्य आणि ओरिसा या दोन राज्यांचे मजूर आपण अजून पाठवू शकलेले नाही, त्यांच्या राज्यांची परवानगी नसल्यामुळं. परंतु आपल्याकडं टप्पा क्रमांक 1 ते 5 ज्या काही 300-400 कंपन्या आहेत त्या सगळ्या 4 तारखेनंतर चालू झालेल्या आहेत. त्यामुळे ह्या कामगारांचा जो पॅनिकनेस होता, त्यांच्यामध्ये जी अस्वस्थता होती ती दूर झालेली आहे. ती लोकं कामाला जात आहेत. तरी ते तुमच्या भागातून जरी कामाला जात असतील तरी तुम्ही त्यांच्याविषयी कृपया भीती बाळगू नका. आपण या कंपन्या सोशल डिस्टन्सिंग, निर्जंतुकीकरण या इतर SOPचं पालन करतात की नाही याची तपासणी करण्यासाठी 14 पथकं नेमलेली आहेत. 14 गावांमध्ये आपल्या या कंपन्या आहेत चाकण परिसरात. तर आपल्याला अतिशय चांगलं याचे रिझल्ट्स मिळालेले आहेत की सगळ्या कंपन्या या त्या कामगारांची अतिशय चांगली काळजी घेत आहेत. तुम्हाला आणखी एक भीती असते की पुण्यातून येणारी लोक ही बाधितच असतील किंवा त्यांच्यापासून आपल्याला बाधा होईल असं कृपया समजू नका. कंटेनमेंट झोनमध्ये कुठलाही इसम कुठल्याही कंपनीत येत नाही याची खातरजाम आम्ही कंपन्यांकडून केलेली आहे. इतर परिसरातून आपल्या पुण्याच्या खेडच्या ग्रामीण भागातून या कंपन्यांमध्ये जे कामगार जात आहेत त्यांना कृपया अडवणूक करू नका. आम्ही ग्रामपंचायतींना देखील लेखी सूचना दिलेल्या आहेत की बाबा हे कर्मचारी जातील येतील पण ते त्यांची काळजी घेत आहेत. आणि हे सगळं अर्थकारण जे आहे ते सुरू राहिलं पाहिजे. त्यामुळं विनाकारण पॅनिक होऊन कर्मचारी आला नाही पाहिजे, कामगार आला नाही पाहिजे, दुकानं बंद ठेवतेत का काही अशी शंका असं कृपया बाळगू नका. आपण कोविड केअर सेंटर असेल, डेझिग्नेटेड कोविड हेल्थ केअर सेंटर असेल याची तयारी आपली केलेली आहे. कामगारांची आपण काळजी घेत आहोत. नागरिकांना जे काही मुंबई पुण्यावरून आलेले लोक आहेत त्याबाबत मात्र माझी विनंती आहे की आपल्याकडे 4 तारखेनंतर जवळजवळ 7,800 लोक चाकण, खेड आणि आपल्या पश्चिम पट्ट्यात आलेले आहेत. त्यापैकी आम्ही 1,200 लोक हे संस्थात्मक विलगीकरण केलेले, शाळांमध्ये त्यांची व्यवस्था केलेली आहे, आता हॉस्टेल्स काही घेतलेले परंतु ही लोक होम क्वारंटाईन केलेली आहेत. तर कृपया ती जरी बाहेरून आले असतील तरी ते होम क्वारंटाईनचे शिक्के मारलेले असतील, ते जर बाहेर फिरत असतील तर आपण पोलीस पाटील, तलाठी आणि ग्रामसेवक यांची एक कमिटी आहे गावात, त्या कमिटीला तुम्ही रिपोर्ट करा, आपण त्यांच्यावर कारवाई करू. इन्स्टिट्यूशनल क्वारंटाईन काही लोक करायला जर विरोध करत असतील, ज्यांना आम्ही इन्स्टिट्यूशनल क्वारंटाईन करणं आवश्यक आहे असं सांगितल्यावर, तर आम्ही त्यासाठीच देखील 2 पेट्रोलिंगची वाहनं खेड पोलीस स्टेशन अंतर्गत नेमलेली आहेत की तिथली गावातून जर तक्रार आली तर ही वाहनं तात्काळ त्या ठिकाणी पोहोचून त्यांना इन्स्टिट्यूशनल क्वारंटाईन केलं जातं. परंतु गावातल्या लोकांना, शहरातल्या लोकांना आमची एवढीच विनंती आहे की अखंड सावध राहिलं तरच आपण कोविडपासून बचाव होणार आहे. कायम मास्क वापरा बाहेर जाताना. कुठेही 2-व्हीलरवर मागं व्यक्ती अलाउड नाही आपल्याला. तुमची काही जे जीवनावश्यक वस्तू घ्यायच्या आहेत त्या वस्तू घ्यायला एकटे बाहेर पडा. वृद्ध लोक, लहान मुलं यांना अजिबात बाहेर फिरवू देऊ नका. आणि सगळ्यात महत्त्वाचं की जर तुमच्या आजूबाजूला कोण आजारी पेशंट आहे तर त्याला मदत करा आणि त्याची माहिती नगरपालिका असेल किंवा ग्रामपंचायत असेल इथं कृपया द्या. पेशंट हे तुम्हाला माहिती आहे, आता आंबेगावमध्ये पेशंट सापडले, शिरूरमध्ये खूप पेशंट आहेत, हवेलीच्या ग्रामीण भागात पेशंट आहेत, मावळला पेशंट सापडलेले आहेत. त्यामुळं आपल्या आजूबाजूला कोविडचे पेशंट आहेत. आपल्याकडं आता खेडमध्ये 5 पेशंट आणि चाकणमध्ये 1 असे 6 पेशंट झालेले आहेत. त्यामुळं कृपया पेशंट असले म्हणून खूप अस्वस्थ होऊन काही अविचारी कृत्य करू नका आणि प्रशासनाला कृपया सहकार्य करा. आपण या आपत्तीचा मुकाबला आत्तापर्यंत जसा यशस्वीपणे केलेला आहे तसाच आपण पुढे करूया. तर चाकणमध्ये जे आपल्याला रुग्ण आहेत त्या रुग्णाचे हाय रिस्क कॉन्टॅक्ट ज्याला म्हणतो आपण की त्याच्या संपर्कात आलेले व्यक्ती अशा 12 व्यक्ती त्यांच्या कुटुंबियांपैकी किंवा त्यांच्या शेजाऱ्यांपैकी आहेत. आणि 4 व्यक्ती ती व्यक्ती जिथं होम क्वारंटाईन केली होती, आपण एक बांधकामाची साईट होती, त्या बांधकामाच्या साईटचे 4 बांधकाम मजूर असे 4 लोक स्वॅब पाठवलेले आहेत. आणि इतर जे 2 जे आहेत की जिथं लॅब टेस्टिंगला ते गेले होते तिथले लोक, असे 18 लोकांचे आपण स्वॅब आज पाठवलेले आहेत. आणि उद्या सकाळी
10 त्यांचे रिपोर्ट्स येतील, त्यानंतर आम्ही पुढची उपाययोजना करू. परंतु कंटेनमेंट झोन आणि बफर झोन आज आम्ही घोषित करत आहोत आणि त्या दृष्टीने कंटेनमेंट झोनमध्ये होम डिलिव्हरी, बफर झोनमध्ये वैद्यकीय सर्वेक्षण आम्ही सुरू केलं. जसं की आपल्याला सर्वांना माहिती आहे की काल 18 तारखेला साकर नगर परिषदेमध्ये एक पॉझिटिव्ह पेशंट आलेला आहे, त्याचे आणि त्याचे कुटुंब आणि त्याच्या संपर्कातले जवळपास 18 लोक आता आपण स्वॅबसाठी YCM हॉस्पिटलला पाठवलेलं आहे. तर थोड्याच वेळात आता प्रांतसाहेब कंटेनमेंट झोन आणि शेजारचा बफर झोन डिक्लेअर करतील, त्याप्रमाणे नागरिकांना त्या झोनप्रमाणे आपल्याला सर्व आस्थापना काही ठिकाणी सुरू असतील, काही ठिकाणी बंद असतील आणि काही ठिकाणी आपल्याला स्वयंसेवकांमार्फत त्या लोकांना बाकीच्या गोष्टी पुरवाव्या लागतील. प्रथम गोष्ट जी मला इथं आढळले की भाजी बाजार जो आहे तो पूर्णपणे रस्त्यावर भरतोय, पूर्ण अस्तव्यस्त आहे. 2 दिवसात आम्ही भाजी बाजार सगळं पूर्ण ग्राउंडवर आम्ही शिफ्ट करणार आहोत. कुणीही रस्त्यावर फळ किंवा भाजी विकताना 2 दिवसांनी दिसणार नाही ह्याची आम्ही पूर्ण काळजी घेतोय. तर नागरिकांना विनंती आहे की कुणीही रस्त्यावर बसू नये आणि जे नागरिक विकत घेणारे त्यांनीही भाजी बाजार तिथं भरेल तिथंच जाऊन विकत घ्यावे. दुसरी गोष्ट जी मला दुकानांच्या बाबतीत लक्षात आली की शासनाचा जो आदेश आहे त्याप्रमाणे सगळ्यांनी पालन करा. संध्याकाळी 7 चालू आहे तर 7 सगळी दुकानं उघडी ठेवा. 22 तारखेनंतर नवीन आदेश आल्यानंतर ती 5 चालू ठेवायची आहेत आपल्याला, त्याप्रमाणे सगळ्यांनी चालू ठेवा. ज्या दुकानांमध्ये प्रचंड गर्दी आहे जिथं सोशल डिस्टन्सचं पालन करणं हे त्या दुकानदारावर बंधनकारक आहे, जसं नागरिकांवर आहे तसं त्या दुकानदारावर पण आहे की त्यांनी तिथल्या येणाऱ्या गिरायकांचं सोशल डिस्टन्सचं पालन करून घ्यायचं आहे. तसं आढळून नाही आलं तर नगरपालिकेची पथकं त्यांच्यावर कारवाई करतील. 2 किंवा 3 दिवस ते दुकान कंप्लिटली बंद असेल, सर्व नुकसान त्या दुकानदाराचं होईल. तर मला दुकानदारांनाही विनंती आहे की आपण आपली माणसं व्यवस्थित ठेवा आणि सोशल डिस्टन्सचं पालन ह्याची पूर्णपणे खात्री करून घ्या. त्यांच्या घरामध्ये जी क्लोज कॉन्टॅक्ट असलेली मंडळी आहे ती टोटल 12 लोक आहेत आणि त्या 12 लोकांचा आपण स्वॅब घेण्यासाठी त्यांना आपण संदर्भित करणार आहोत आणि त्यांचे रिपोर्ट आल्यानंतर पुढील कार्यवाही करूया. चाकण परिसरात जो संशयित रुग्ण आढळला आहे त्या अनुषंगानं लोकांमध्ये एक भयभीत वातावरण तयार झालेलं आहे की आपण त्या रुग्णाच्या संपर्कात आलो काय, आपल्याला होतो की काय. परंतु संपर्कात येणे म्हणजे तो रुग्ण आपल्या शेजारून गेला म्हणजे लगेच आपण संपर्कात आलो असा अर्थ होत नाही. जर एखादी व्यक्ती संशयित व्यक्ती जर दुसऱ्या व्यक्तीच्या संपर्कात कमीत कमी 1/2 तास आणि कमीत कमी अंतरावर जर असेल तरच त्याला संपर्क येणे किंवा कॉन्टॅक्ट येणे असं म्हटलं जातं. जर आपण योग्य प्रकारचं डिस्टन्सिंग ठेवून अंतर ठेवून म्हणजे कमीत कमी 1.5 मीटरचं अंतर ठेवून आणि मास्क बांधून आपण जर काळजी घेतलं संपर्क जर आलो तर त्याला संपर्क येणे किंवा कॉन्टॅक्ट येणे असं म्हणत नाही. म्हणूनच मला असं म्हणायचं आहे की आपण रुग्ण जरी एखादा रुग्ण असेल आणि परंतु त्या संपर्कात आपण जर कमी 2 मिनिट आलो 3 मिनिट आलो किंवा 4 मिनिट आलो किंवा 10 मिनिट आलो आणि योग्य दूर डिस्टन्स ठेवून आलो तर निश्चितच त्याला संपर्क येणे असं म्हणत नाही. म्हणून आपण कुणाही घाबरून न जाता शांतपणे आपले योग्य प्रकारचे प्रतिबंधात्मक उपाययोजना पाळून जर आपण जर सर्व व्यवहार केले तर निश्चितच या विकाराला आपण त्याचा प्रसार थांबवण्यास मदत करू शकतो. तो जो पेशंट आलेला आहे इथं तो मुंबईहून जरी आला असेल तरी ते आल्यानंतर माझ्या घराच्या जवळपास 300-400 फुटावरती मीटरवरती तो राहत होता. विलगीकरण करून त्याचा तो तिथं वेळ काढली त्याने, परंतु नागरिकांनी कोणीही घाबरून जायचं कारण नाही. त्याच्यावरती त्याचे डॉक्टर्स त्यांचे फी चालू येऊन तो स्वतः हॉस्पिटलमध्ये सर्व्हिसला असल्यामुळं त्यांनी तेवढी दक्षता घेतलेली, त्यामुळं कुणीही घाबरून जायचं कारण नाही. प्रत्येकाने दक्षता पाळा, सावध राहा. निर्भीड आणि निपक्ष पत्रकारिता याचबरोबर माहिती आणि मनोरंजन यांचा सुरेख संगम आपणासाठी घेऊन येत आहोत पुणे लाईव्ह या मराठी चॅनलवरून. यासाठी आमच्या पुणे लाईव्ह या YouTube चॅनलला लाईक करा आणि बेल आयकॉन समोरील बटन दाबून पुणे लाईव्ह परिवाराचा हिस्सा बना. धन्यवाद.